संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। मोबाईल ॲप तयार करणारी पहिली ग्रामपंचायत म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोलगाव ग्रामपंचायत ठरली आहे। सावंतवाडीत भाजपच्या महाविजय अभियान समारोप सोहळ्यात पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते या ॲपचं शानदार लोकार्पण पार पडलं। यासाठी जिल्हा बँक संचालक महेश सारंग यांनी पुढाकार घेतला। यावेळी भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली उपस्थित होते। महाराष्ट्रात सर्वप्रथम आपल्या दैनंदिन कामकाजासाठी मोबाईल ॲप तयार करणारी पहिली ग्रामपंचायत म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोलगाव ग्रामपंचायतीनं अवघ्या राज्याचं लक्ष वेधून घेतलंय। भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया या संकल्पनेतून हे ॲप तयार करण्यात आलंय। कोलगावचे सुपुत्र, भाजपचे युवा नेते तथा सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेश सारंग यांनी यासाठी पुढाकार घेतलाय। डिजिटल इंडियाची संकल्पना स्थानिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही संकल्पना आम्ही मांडली। अनेक अडचणींवर मात करत राज्यातील आणि जिल्ह्यातील ही पहिली मोबाईल ॲप तयार करणारी पहिली ग्रामपंचायत कोलगाव ठरली आहे। 12 प्रकारचे दाखले मिळू शकतो, घरपट्टी, पाणीपट्टी यावर भरू शकतो, पारदर्शक कारभार यातून होणार आहे असं मत सरपंच संतोष राऊळ यांनी व्यक्त केलं। आपले महेश सारंग प्रशासकीय अनुभव असलेले व्यक्ती, तर त्यांनी सांगितलं की आपण अशी एक संकल्पना करायची की आपल्याला हा प्रोजेक्ट करायचाच आहे। त्यामुळे त्या गोष्टीचा आम्ही एस्टिमेट करून घेतला। आपलं मालवणचं पॉलिटेक्निक आहे, तिथून आपण त्याचं एस्टिमेट करून घेतलं आणि या अशा संकल्पनेतून हे ॲप निर्माण झालंय। साहेब, या ॲपच्या माध्यमातून आपण 12 प्रकारचे दाखले या ठिकाणी ऑनलाईनरित्या आपल्या सर्व कोलगावातील ग्रामस्थांना देऊ शकतो। त्याचप्रमाणे आपली घरपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ही सुद्धा आपण ऑनलाईनरित्या घरात बसून आपण ते भरू शकतो। तसेच अतिशय पारदर्शक कारभार, कारण आपण माननीय नरेंद्र मोदी यांचे खंदे कार्यकर्ते आहोत। आपला कार्यभार हा एकदम पारदर्शक असला पाहिजे। म्हणून ग्रामपंचायतने 1 रुपया जरी खर्च केला तरी तो 1 रुपया कुठच्या गोष्टीवर खर्च केला हे सुद्धा या आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसणार आहे। गावातील मासिक सभा असतील, ग्रामसभा असतील, अगदी यांचे मेसेज सुद्धा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, गावातील प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये याचे मेसेज जाणार आहेत। अशा प्रकारचं हे ॲप आहे। आज मी खरोखर या ठिकाणी या कोलगाव गावचा सरपंच म्हणून माझं हे भाग्य समजतो की कोलगाव गावचं नाव आज सुवर्णाक्षरांनी लिहिण्यासारखं आहे। कारण कोलगाव गावाने एवढी मोठी प्रगती आपल्या सर्वांच्याच कृपाशीर्वादाने घेतलेली आहे। कारण हे सगळं शक्य झालंय ते आपल्या सर्वांच्याच आशीर्वादाने। आणि साहेब, सांगायचं झालं तर गावातील सगळ्या ग्रामस्थांनी आमच्यावर जो विश्वास टाकला होता निवडणुकीच्या निमित्ताने, तर तो विश्वास आपण कुठेतरी सार्थकी लावला पाहिजे। आपल्याला जी दिलेली जी संधी आहे त्या संधीचं कुठेतरी सोनं केलं पाहिजे, हाच विचार घेऊन आम्ही साहेब या ठिकाणी या ॲपची निर्मिती केली आहे। यानंतर कोकणसात लाईव्हनं तयार केलेल्या मोबाईल ॲपबद्दल माहिती देणाऱ्या चित्रफितीचं पालकमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं। आपलं सरकार असं केवळ म्हणून चालत नाही, तर थेट नवी दिल्लीपासून गावापर्यंत हे सरकार कसं आपलं आहे याचा प्रत्यक्ष कामातून अनुभव द्यावा लागतो। या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी डिजिटल इंडियाची क्रांतिकारक घोषणा केली। आदरणीय मोदी यांची हीच संकल्पना आपल्या गावापर्यंत आणि गावातल्या प्रत्येक ग्रामस्थापर्यंत पोहोचवण्याचा निश्चय केला तो कोलगावचे भूमिपुत्र आणि सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक महेशजी सारंग यांनी। केवळ निश्चयच नव्हे, तर त्यांनी डिजिटल इंडिया अंतर्गत आपल्या गावातल्या ग्रामपंचायतीचं अद्ययावत असं ॲप बनवण्याला प्रारंभ देखील केला। अनेकांच्या योगदानातून हे ॲप तयार झालं आणि अशा प्रकारचं ॲप तयार करणारी कोलगाव ही महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत ठरली। आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांची संकल्पना डिजिटल इंडियाची आहे। आज संपूर्ण देशभर डिजिटल इंडिया ही मोहीम राबवली जात आहे। या मोहिमेचा अर्थ सांगायचा झाला तर तळागाळातील लोकांपर्यंत डिजिटलरित्या वेगवेगळ्या सुविधा ह्या पोहोचल्या पाहिजेत आणि ह्याच योजनेचा एक भाग म्हणून आमचे मार्गदर्शक माननीय श्री महेशजी सारंग यांच्या संकल्पनेनुसार आम्ही कोलगाव ग्रामपंचायतने कोलगाव ग्रामपंचायत हे ॲप डेव्हलप केलेलं आहे। या ॲपच्या माध्यमातून कोलगाव गावातील तमाम नागरिकांना वेगवेगळ्या योजना, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले हे ऑनलाईनरित्या
या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, तरी कोलगावातील या योजनेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा। या ॲपमध्ये रहिवाशांचं नाव, घर नंबर आणि अन्य माहिती असं 1950 सालापासूनचं रेकॉर्ड उपलब्ध आहे। याशिवाय आपल्याला आपली घरपट्टी, पाणीपट्टी, अन्य बिलेही या ॲपच्या माध्यमातून जमा करता येतात। या ॲपचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ग्रामपंचायतीचा सर्व प्रकारचा जमा खर्च आणि आर्थिक व्यवहार या ॲपच्या माध्यमातून सर्वांना पाहता येणार आहेत। महाराष्ट्रातील हे पहिलं ग्रामपंचायत ॲप तयार करण्यासाठी तज्ज्ञांची टेक्निकल टीम आवश्यक होती। आमचे मार्गदर्शक महेश सारंग यांनी अतिशय अनुभवी असे अभियंते श्री विनायक जाधव आणि सुशांत पास्ते आम्हाला उपलब्ध करून दिले। यामुळे तांत्रिकदृष्ट्या हे ॲप सर्वोत्कृष्ट असे असेल। या ॲपच्या माध्यमातून कोलगाव ग्रामपंचायत अधिक अत्याधुनिक, पारदर्शक आणि जलद सेवा देणारी राज्यातील एकमेव आणि पहिली ग्रामपंचायत ठरणार आहे। या ॲपला ग्रामस्थ अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतील अशी मी आशा बाळगतो। याचा जो GUI कसा असायला पाहिजे, याचा अल्गोरिदम कसा असायला पाहिजे, ह्याचं सोशल इंजिनिअरिंग पूर्ण माझ्या संकल्पनेतून सुशांत पास्ते असतील इथे, त्यांच्या संकल्पनेतून आम्ही इथे हे इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला। 1950 पासूनचं पूर्ण रेकॉर्ड या ठिकाणी आम्ही स्कॅन केलं। इथे पूर्णच ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी असतील, त्या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्य असतील, त्या सगळ्यांनी आम्हाला वेळोवेळी मदत केली आणि हा ॲप आणि आपली कोलगाव ग्रामपंचायत.org ही वेबसाईट आम्ही डेव्हलप करू शकलो। मेनली म्हणजे हा पहिलाच आमचा लोकल प्रोजेक्ट आहे आमच्या कंपनीचा, जो आम्ही आपल्या गावासाठीच केलेला आहे। सो बाकीचे सगळे प्रोजेक्ट्स आहेत आमचे ते सगळं ऑस्ट्रेलिया, कॅनडा, US बेस्ड आहेत। सो मी लोकांना एक सांगतोय की त्यांनी हा ॲप जास्तीत जास्त वापर करावा आणि आम्हाला संधी द्यावी की त्याच्यात अजून आम्ही काहीतरी इम्प्रूव्हमेंट करून नवीन फीचर्स ॲड करू शकतो। हे ॲप आपल्या कोलगाव ग्रामपंचायतीच्या वेबसाईटबरोबर कनेक्टेड सुद्धा आहे। सो त्यामुळे तुमचे सर्व रेकॉर्ड्स वेबसाईटवर असतात, ग्रामपंचायतीकडे कायम सेव्ह असतात। त्याचप्रमाणे पेमेंट गेटवेचं इंटिग्रेशन केलेलं आहे। गुगलवर हे आपलं ॲप आहे, हे आता पब्लिश झालेलं आहे। आम्हाला फक्त एक चॅलेंज ह्याच्यात आलं ते म्हणजे गुगलवर हे ॲप रिलीज करताना आम्हाला त्याच्यात खूप रिव्ह्यू प्रोसेसमध्ये वेळ गेला। तर हे ॲप आता लाईव्ह झालेलं आहे, तुम्ही हे डाउनलोड करा व त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्या। हे ॲप तयार करण्यासाठी सर्वात मोठी प्रेरणा आणि मदत होती ती भाजपचे धडाडीचे युवा नेते आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक महेशजी सारंग यांची। आदरणीय मोदींनी मांडलेली संकल्पना आपल्या गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा त्यांचा निर्धार होता आणि तो त्यांनी पूर्ण करून दाखवला। इतकंच नव्हे तर यासाठी बाहेरील कुणाचीही मदत न घेता कोलगावच्या रहिवाशांना एकत्रित करून त्यांच्याकडूनच त्यांनी हे महाराष्ट्रातलं पहिलं ग्रामपंचायतीचं ॲप तयार करून घेतलं। आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून डिजिटल इंडिया संपूर्ण देशभरात सुरू झालेला आहे। त्याचाच एक भाग म्हणून कोलगाव ग्रामपंचायतीने डिजिटल ॲप हा सुरू केलेला आहे आणि ह्या ॲपच्या माध्यमातून आपल्याला गोरगरीब जनतेला जी आज विकासाची जी सुविधा घरपोच मिळण्यासाठी हा ॲपचा पूर्ण लाभ मिळणार आहे। सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सावंतवाडी येथील गांधी चौकात कोलगाव ग्रामपंचायत मोबाईल ॲपचा लोकार्पण सोहळा पार पडला। यावेळी माजी खासदार निलेश राणे यांची प्रमुख उपस्थिती होती। यावेळी कोलगाव ग्रामपंचायतीचे सरपंच संतोष राऊळ, उपसरपंच दिनेश सारंग, ग्रामविकास अधिकारी संतोष जाधव यांसह भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर, युवराज लखमराजे भोसले, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष भाई सावंत, अशोक सावंत, रणजित देसाई, राजन गिरप, प्रमोद कामत, प्रभाकर सावंत, महेश सारंग, संजू परब, संध्या तेरसे, प्रज्ञा ढवण, विनायक जाधव, मोहिनी मडगावकर, बाळू देसाई, मनोज नाईक, चंद्रकांत जाधव आदी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।